कोकणात घर बंगलो बांधण्याचं स्वप्न बघताय तर आजच वैभववाडीतील आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शनच्या कार्यालयाला भेट द्या। निसर्ग संपन्न वैभववाडी आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्स घेऊन आले 108 प्लॉटचा भव्य वास्तू प्रकल्प। आपला सातबारा, आपलं घर, समर्थ नगर। वैभववाडी कोंडा मार्गावर 26 एकर प्रशस्त जागेत वैभववाडीत साकारणारा पहिला निवासी वास्तू प्रकल्प। अनेक सोयी सुविधांसह परिपूर्ण असलेला एकमेव वास्तू प्रकल्प। आपल्या सातबारावर नोंदवा तुमच्या हक्काचं घर। समर्थ नगर, तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार। आजच आमच्या साईटला भेट द्या। संपर्क गंगाधर केळकर 9175 40 67 64 94 22 39 46 25 आणि राजेश कुरसंगे 8850 14 11 67। भावी नगरपंचायतच्या क्षेत्रामध्ये बरेच काही राष्ट्रीय पक्षाचे नेते, राष्ट्रीय पक्षाचे कार्यकर्ते नगरपंचायतची नाहक बदनामी करत आहे। मला असं म्हणायचं आहे, नळ पाणीच्या संदर्भात जी बदनामी चालू आहे ती बदनामी आपण थांबवावी। कारण नाहक आपल्या नगरपंचायतच्या नळ पाणी योजनेवर विनाकारण कुणीही कुठची टीका करू नका। कारण वस्तुस्थिती तुम्ही बघा, ऍक्च्युअल काय परिस्थिती आहे ती बघा, त्याच्यावर अभ्यास करा आणि जर समजा नगरपंचायत खरेच चुकत असेल तर त्याच्यावर तुम्ही मार्गदर्शन पण द्या। नगरपंचायत आमची जेव्हा बॉडी बसली त्यावेळी मुख्य प्रमाणात आम्ही जी जॅकवेलचं काम होतं, जॅकवेल कितीतरी वर्ष झाली ती कोसळली गेली होती, पूर्णपणे ती नादुरुस्त होती। ती जॅकवेल नवीन बांधण्यात गेलेली आहे। एमजीपी कडे त्याचं देखभालीचं आम्ही कॉन्ट्रॅक्ट पण केलं होतं। रितसर सर्व कॉन्ट्रॅक्ट करायला आपण कॉन्ट्रॅक्ट घेऊन ती कामं केलेली आहेत। तसंच मेन विहीर होती ती कितीतरी वर्ष आपण ती दुरुस्ती पण नाही केली होती, ती पूर्णपणे आपण जॅकेटिंग करून ती पण नवीन स्वरूपात आपण नवीन विहीर बांधलेली आहे तिथे। त्या व्यतिरिक्त जे टाकीमध्ये पाणी 4 ते 5 तास लागायचं पाणी भरण्यासाठी, त्याचे आम्ही पाठपुरावा करून त्याचे आम्ही जे पंप 12 हॉर्स पॉवरचे होते ग्रामपंचायत काढून ते बदलून 20 हॉर्स पॉवरचे केले। त्याचा परिणाम म्हणून आम्हाला जी टाकी 5 तासात भरत होती ती 2 तासात पाणी टाकी भरण्यात येते। तर प्रेशर पण जरा मोठा असतो। मार्च ते जुलै पर्यंत इथं सर्व ग्रामपंचायती, आमच्या आसपासच्या नगरपंचायतच्या आसपासच्या ग्रामपंचायती असून दे किंवा ते पाणी देण्यासाठी पुरेसे पडले नाहीत। पण नगरपंचायत कसे जोरा मारणे, 1 दिवसात 2 दिवसात नळ पाणी योजनेचे काम स्वतः आम्ही सर्व उपनगरात असो, मी असो, आपली सर्व टीमने, नगरपंचायतच्या सर्व टीमने, आपले कर्मचाऱ्यांनी लक्ष देऊन लोकांना मार्च मध्ये, मे मध्ये, जुलै पर्यंत पाणी आम्ही मोफत दिलंय, चांगल्या परिस्थितीत पाणी दिलंय। फक्त विषय आता असा आहे की दूषित पाणी, खदूळ पाणी, दूषित पाणी असं कधीही म्हणता कामा नये। दूषित पाणी येत नाही नगरपंचायतचं, खदूळ पाणी असतं। खदूळ पाणी नगरपंचायतचं येतं कशासाठी? कारण जी विहीर आहे आपली, ती जॅकवेल आहे, ती नदीत आहे आणि नदीचं पाणी खदूळ असल्या कारणाने हे खदूळ पाणी येतं। त्या खदूळ पाणी असल्या जी प्रक्रिया, जी ट्रीटमेंट प्लांट हवा असतो तो नगरपंचायत मध्ये नाही आहे। त्याच्यासाठी मी स्वतः पालकमंत्र्यांकडे, दीपक केसरकरांकडे किंवा आपल्या वरिष्ठ जे कलेक्टर असून दे की एमजीपीचे अधिकारी असून दे, त्याची चर्चा माझी सतत चालू होती। ही चर्चा सर्व चालू असताना हे सर्व काही आपला 2,30,00,000चा मी टीएस प्रभा करून पण माझी रेडी आहे फिल्ट्रेशन प्लांट साठी, पण ती अजूनपर्यंत ती मंजूर झाली नाही। त्यासाठी मी स्वतः 5 वेळा मंत्रालयात पण देखील गेलो आहे। ती लवकरात लवकर आम्हाला काल दीपक केसरकर जेव्हा गणपती दर्शनाला आला तेव्हा पण त्यांनी सांगितलं पत्रकारांनी, लवकरात लवकर आम्ही फिल्ट्रेशन पाण्याची तुम्हाला सोय उपलब्ध करून देऊया। हे सर्व असताना माझं एक विनंती आहे जनतेला, नगरपंचायत कशी जोडामाग जेवढी कामं करते ही सर्व तुमच्या प्रोत्साहाने करते, तुमच्या साथीने करते। विनाकारण काही लोक उडतात आणि फक्त आपल्या पेपरमध्ये फोटो येण्यासाठी, आपली प्रसिद्धी होण्यासाठी जी नाहक आपली नगरपंचायतची बदनामी करताय, त्या बदनामीला तुम्ही बळी पडू नका। आणि सर्व जर नगरपंचायत कुठे चुकत असेल तर अवश्य तुम्ही आम्हाला मार्गदर्शन द्या। आपण आमची टोटल बॉडी, आम्ही कुठचाही मनमानी कारभार करत नाहीये। पारदर्शी कारभार हा आम्ही करत आहोत। ही पारदर्शी कारभार करताना जर जनतेची आपल्याला साथ नाही भेटली तर काम करताना कुठेतरी मळगळ येते। त्यामुळे सर्व जनतेला माझं एक मनापासून हात जोडून विनंती आहे की सर्व जनतेने ह्या खदूळ पाण्याबद्दल सर्वांनी हे वस्तुस्थिती समजून घ्यावी। हवी असेल तर मी स्वतः येऊन नळ पाणी योजनेच्या ठिकाणी तुम्हाला सर्वांना घेऊन जातो, ती घरची परिस्थिती काय ती बघावी आणि नंतर टीका टिप्पणी करावी।
त्यासाठी MGP कडे मी सातत्याने पाठपुरावा केलेला आहे. पत्र पण माझ्याकडे आहे. स्वतः मी पत्र दिलेले, स्वतः मी फोनवर पण त्यांच्यावर बोलणी केलेली आहे. पण त्यांची आपलीच नव्हे तर सर्व जे नदीकाठी ग्रामपंचायती आहे त्यांची पण हीच समस्या आहे. पण नगरपंचायत आपली मोठी असल्या कारणाने, आपल्या इकडे शहरीकरण असल्या कारणाने त्यासाठी फिल्ट्रेशन प्लांटचा आम्ही प्रस्ताव केलेला आहे. फिल्ट्रेशन प्लांटचा प्रस्ताव केला म्हणून होत नाही. त्याचं टीएस प्रमाण, त्याचं इस्टिमेट, त्याचं टेंडर किंवा त्याचं टोटल आपला आराखडा तयार केला होता ते माझ्याकडे सर्व रेडी आहे. माझी प्रमाण, टीएस सर्व रेडी आहे. माझ्याकडे फक्त फंड नाही आहे. ती फंडची मंजुरी झाली की त्या एका वर्षाच्या आत फिल्ट्रेशन प्लांट, आणि मी स्वतः नगरपंचायत मध्ये नगराध्यक्ष म्हणून तुम्हाला सर्वांना सांगतो की फिल्टर पाणी नगरपंचायतला मी देऊ शकतो. प्रशासकीय मान्यतासाठी आपण जो फाईल पाठवलेली आहे, टीएस आपली रेडी झालेली आहे, टेक्निकल सँक्शन आपली रेडी झालेली आहे, प्रशासकीय मान्यतेसाठी पाठवलेली आहे. फक्त वरून आपल्याला नगरोत्थानामधून आपला फंड जो येण्याचा आहे तो निधी मंजूर आहे का? निधी मंजूर नाही आहे. आता नगरपंचायतची जी दिवसांदिवस होणारी वाढ आणि नगरपंचायतचा जो उठलेला ठसा, पारदर्शी ठसा आणि कामाची जी धडाडीची जी प्रक्रिया चालू आहे त्यामुळे काही लोकांच्या मनात भीती वाटू लागली आहे की आपलं राजकारण टिकेल की नाही. त्या संदर्भात कोणाकोणाच्या खांद्यावर हात ठेवून, कोणाकोणाच्या खांद्यावर बंदूक ठेवून चळवळीची कोणाकोणाची जी कामं आहेत, मनसुबे आहेत ते चालून दे. ते आम्हाला गेलेले आहे. फक्त मला इकडे बसलाय, मी ज्या खुर्चीवर बसतो नगराध्यक्ष म्हणून, मला फक्त डोळामाग जनतेची फक्त एक त्यांना मदत करायची, जनतेची सेवा करायची हा उद्देशाने मी काम करत आहे आणि मला याच्यात राजकारण करायचं नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.